पासान बोलूया. काय मग रोहित, पाऊस पाणी काय म्हणता? सगळं व्यवस्थित. मग कुर्ले धरले का नाही? खयचे कुर्ले आणि खयचं काय बारीक बारीक पिचका गावली. ठीक आहे. लाकडा केले का नाही यंदा? ताडपत्री पाटलेली पडीत गाग लागला. लाकडा करून नाही यंदा. तुलीच काय घालतेलं? सोडणार. मग पावसा पाण्याचे कपडे कसे सुकायचं? होय, नानीर सुकून दिवस काढतो. ये कसं करतं? मी वॉशिंग मशीन घेतले त्याच्यात सुकायचं. मजा आहे तर तुझी. माझे 2 अंडरपॅन्टचे रबर काढून गेले. शेती पाणी येतं काय? किती कोण गेलेलं? कॅमेरात जाऊन नाही. ठीक आहे तर गणपतीत भेटू. हो. बाय.